जेणेकरून तळ बांधल्यानंतर जो पाण्याचा प्रवाह बदलतो तो परत नदीला जाऊन मिळावा यासाठी या सर्वाचा फायदा. ते दूर दिसतंय त्याला हौद म्हणतात आमच्या मराठी भाषेत. तो जो हौद आहे, हौदाचं काम आहे की फ्लड कंडिशनला थांबवणं, पूर्व परिस्थितीला ब्रेक करणं. या रिटेनिंग वॉल, जेव्हा केव्हा तळ भरून जेव्हा खाली पाणी येते त्या टाईमला ही वॉल त्या पाण्याला दुसऱ्याच्या शेतामध्ये वगैरे माती वाहून जाणे त्यासाठी ही रिटेनिंग वॉल. तळ भरल्यानंतर हे दूर दिसते का तुम्हाला इकडं, तिथलं पाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर तळ पाणी बाजूच्या शेतात ह्याच्यात जाऊ नये म्हणून ही रिटेनिंग वॉल. ह्याला एक दिशा, पाण्याला दिशा देण्यासाठी याचा यूज होतो. हे लँडस्केप सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये शिकवलं जाते. पाण्यामुळं आणि दरड कोसळतात की नाही त्याच्यामुळं, पूर आल्यामुळे हे सगळं वाहून गेलं. यासाठी दगडाची पिचिंग हे सुद्धा आपण करू शकतो. इथं नदीचा प्रवाह बदलल्यामुळे हे सगळं झालेलं आहे. नदी आपली दिशा बदलल्यामुळे हे सगळं वाहून गेलेलं आहे. इथं हा हौद, तळ फार मोठं असल्यामुळे 2 हौद इथं बनवण्यात आले आणि 3 रिटेनिंग वॉल, एक ह्या साईडला, एक मी ज्याच्यावर थांबला होती आणि एक इकडं. हे हौद जो दिसत आहे ह्या हौदाचं महत्त्व हेच आहे की जेवढा प्रमाणात पाणी ते डिवाईड करून ह्या पूर्ण भिंतीवरून खाली पडून पूर्व परिस्थिती रिकवर करणं. जेवढ्या नदीचं पात्र मोठं तेवढं पूर कमी येणार. एक लेवलनं पाणी ह्याच्यातून खाली पडत. नदीचं पात्र बदलल्यामुळं हे असं होते. हे डायव्हर्जन ऑफ रिव्हर म्हणू का आपण ते. आणि ह्याच्यात जी झाडं आहेत, ही झाडं नसली पाहिजे त्याच्यात, कारण की पाण्याला अजून प्रवाहाला विरुद्ध दिशा भेटल्यामुळं असं मोठं पात्र सिव्हिल इंजिनिअरसाठी खास. या तळ्यामुळं अनेक पशु पक्षी प्राणी आणि माणसंसुद्धा यांचा इथं पोटाचा प्रश्न इथं भागू शकते. इथं शेतकऱ्यांना शेताला पाणी द्यायलाच असो. या हौदाची खोली जवळपास 20-25 फूट असली पाहिजे खाली. आता ही पूर्व परिस्थितीमुळे हे सगळं दगडधोंडीमधून पडलेले आहेत. प्रशासन काढून घेईल पण नंतर, काही काळानंतर. आणि तिकडे दूर आहे ती पाळू, ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहूतच. या झाडामुळं पाण्याला अडथळा होतो, त्याच्यामुळे पाणी आपली परत दिशा बदलते. रिटेनिंग वॉल ही सिमेंट किंवा तिकडं दूर दिसतंय का ते मातीपासून पण त्याच्यावर दगडाची पिची करून पण वापर बनवू शकतो त्याला.